Hello friends, welcome back to our YouTube channel. Friends, in this video we are going to see the lesson Word Heritage from 10th Standard textbook. Friends, in fact this is the third part of this lesson. As you know, we have divided this lesson into four parts and this has been the third part. So friends, if you haven't subscribed to this channel yet, please subscribe it and press the bell icon to get our latest video updates. So without any further delay, let's get started. Word Heritage. Becoming a Word Heritage Site. There are 5 steps in becoming a Word Heritage Site. The first of which is for a country or state party to take an inventory of its significant cultural and natural sites. This is called the tentative list, and it is important because nominations to the World Heritage List will not be considered unless the nominated site was first included on the tentative list. Next, countries are then able to select sites from their tentative list to be included on a nomination file. The third step is a review of the nomination file by 2 advisory bodies consisting of the International Council of Monuments and Sites and the World Conservation Union, who then make recommendations to the World Heritage Committee. The World Heritage Committee meets once a year to interview these recommendations and decide which sites will be added to the World Heritage List. The final step in becoming a World Heritage Site is determining whether or not a nominated site meets at least one of 10 selection criteria. If the site meets these criteria, it can then be inscribed on the World Heritage List. Once a site goes through this process and is chosen, it remains the property of the country on whose territory it sits, but it also becomes considered within the international community. Mitranno, ata apan evdya bhagacha artha pahuya. Becoming a World Heritage Site. एखादं जागतिक वारसास्थळ बनणं किंवा होणं. कशाप्रकारे एखादं स्थळ एखादं जागतिक वारसास्थळ बनतं किंवा वर्ल्ड हेरिटेज साईट बनतं याविषयी हा पॅरेग्राफ आहे. देर आर 5 स्टेप्स इन बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साईट. वर्ल्ड हेरिटेज साईट बनण्यासाठी 5 पायऱ्या आहेत, 5 टप्पे आहेत. द फर्स्ट ऑफ विच इज फॉर अ कंट्री ऑर स्टेट पार्टी to take an inventory of its significant cultural and natural sites. Inventory means a list, yadi. Significant manje vilakshan, atishay mahatvachi, very important. Pahila tappa konta hai, tar ekhadya deshane kiwa ekhadya state party ne aplyakadcha significant manje lakshani asha cultural ani natural thikanaanchi yadi tayar karne, list tayar karne. ही झाली पहिली पायरी, पहिला टप्पा. दिस इज कॉल्ड द टेंटेटिव लिस्ट. यालाच एक्सपेरिमेंटल लिस्ट असं म्हणतात, प्रायोगिक यादी असं म्हणतात. अँड इट इज इम्पॉर्टंट, आणि ही यादी महत्त्वाची आहे. याचं कारण, बिकॉज नॉमिनेशन्स टू द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट विल नॉट बी कन्सिडर्ड अनलेस द नॉमिनेटेड साईट वॉज फर्स्ट इन्क्लुडेड ऑन द टेंटेटिव लिस्ट. कारण एखाद्या नामांकित स्थळाचा जर प्रथम या प्रायोगिक यादीमध्ये समावेश केलेला नसेल तर जागतिक वारसा यादीसाठीच्या नामांकनामध्ये तिचा विचार केला जात नाही, कन्सिडर केलं जात नाही. बिकॉज नॉमिनेशन्स टू द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट विल नॉट बी कन्सिडर्ड. वर्ल्ड हेरिटेज लिस्टसाठीच्या नॉमिनेशन्सचा विचार केला जाणार नाही कधी, अनलेस द नॉमिनेटेड साईट वॉज फर्स्ट इन्क्लुडेड ऑन द टेंटेटिव लिस्ट. जर टेंटेटिव लिस्टमध्ये त्या स्थळाचा समावेश नसेल तर, इन्क्लूड केलेलं नसेल तर. म्हणून ही टेंटेटिव लिस्टची जी पायरी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट, कंट्रीज आर देन एबल टू सिलेक्ट साईट्स फ्रॉम दिअर टेंटेटिव लिस्ट टू बी इन्क्लुडेड ऑन अ नॉमिनेशन फाईल. त्यानंतरचा टप्पा आहे नॉमिनेशन फाईल, नामांकनाची फाईल. कंट्रीज आर देन एबल टू सिलेक्ट साईट्स फ्रॉम दिअर टेंटेटिव लिस्ट. त्या त्या देशांना आपल्या टेंटेटिव लिस्टमधून काही ठिकाणं सिलेक्ट करावी लागतात, निवडावी लागतात. कशाकरता? टू बी इन्क्लुडेड ऑन अ नॉमिनेशन फाईल. त्या स्थळांचा
नॉमिनेशन फाइलमध्ये समावेश करण्याकरता. द थर्ड स्टेप इज अ रिव्ह्यू ऑफ द नॉमिनेशन फाईल. आणि तिसरा टप्पा आहे या नॉमिनेशन फाईलचं रिव्ह्यू करणं, त्याचं परीक्षण करणं. हे रिव्ह्यू किंवा परीक्षण कोण करतं? बाय टू ॲडवायझरी बॉडीज कन्झिस्टिंग ऑफ द इंटरनॅशनल काउन्सिल ऑफ मॉन्युमेंट्स अँड साईट्स अँड द वर्ल्ड कन्झर्वेशन युनियन. बाय टू ॲडवायझरी बॉडीज, दोन सल्लागार समितींच्याद्वारे हे रिव्ह्यू होत असतं. या दोन समित्यांमध्ये कोणाचा समावेश असतो? द इंटरनॅशनल काउन्सिल ऑन मॉन्युमेंट्स अँड साईट्स अँड द वर्ल्ड कन्झर्वेशन युनियन यांचा समावेश असतो. हु देन मेक रिकमेंडेशन्स टू द वर्ल्ड हेरिटेज कमिटी. मग या दोन ॲडवायझरी बॉडीज काय करतात? रिकमेंडेशन्स करतात, सजेशन्स करतात, शिफारस करतात. कुणाकडे? टू द वर्ल्ड हेरिटेज कमिटी, जागतिक वारसा समितीकडे. मित्रांनो, आता आपण एक सेंटेन्स पाहूया. देर आर फाईव्ह स्टेप्स इन बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साईट. या वाक्याचा आपल्याला क्वेश्चन टॅग करायचा आहे. काय होईल बरं? अगदी बरोबर आहे. देर आर फाईव्ह स्टेप्स इन बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साईट. आरंट देअर? इट इज इम्पॉर्टंट. या विधानार्थी वाक्याचा आपल्याला एक्सक्लेमेटरी सेंटेन्स करायचा आहे. कसा होईल? अगदी बरोबर आहे. हाऊ इम्पॉर्टंट इट इज. लिस्ट विल नॉट बी कन्सिडर्ड, याचं क्वेश्चन टॅग करूया. लिस्ट विल नॉट बी कन्सिडर्ड, विल इट वाक्यामध्ये नकार आहे म्हणून आपण क्वेश्चन टॅगमध्ये होकार घेतलेला आहे विल, आणि लिस्टसाठी इट हे प्रोनाऊन वापरलं आहे. द वर्ल्ड हेरिटेज कमिटी मीट्स वन्स अ इयर. या वर्ल्ड हेरिटेज कमिटीची बैठक वर्षातनं एकदा होते. वन्स अ इयर. कशा करता? टू रिव्ह्यू दीज रिकमेंडेशन्स अँड डिसाईड विच साईट विल बी ॲडेड टू द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट. या ज्या शिफारसी आहेत, रिकमेंडेशन्स आहेत, त्यांचं रिव्ह्यू करण्यासाठी, परीक्षण करण्यासाठी अँड डिसाईड ठरवण्यासाठी विच साईट विल बी ॲडेड टू द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट. कोणत्या स्थळांचा या वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये समावेश करायचा हे ठरवण्यासाठी, डिसाईड करण्यासाठी ही मीटिंग वर्षातनं एकदा होत असते. द फायनल स्टेप इन बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साईट इज डिटरमायनिंग वेदर ऑर नॉट अ नॉमिनेटेड साईट मीट्स ॲटलिस्ट वन ऑफ 10 सिलेक्शन क्रायटेरिया. क्रायटेरिया म्हणजे निकष. सिलेक्शन क्रायटेरिया, निवड करण्याचे निकष. हे निवड करण्याचे एकूण 10 निकष असतात. द फायनल स्टेप इन बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साईट. वर्ल्ड हेरिटेज साईट बनण्याचा शेवटचा जो टप्पा आहे, फायनल स्टेप आहे, त्यामध्ये काय केलं जातं? डिटरमायनिंग, ठरवलं जातं वेदर ऑर नॉट अ नॉमिनेटेड साईट मीट्स ॲटलिस्ट वन ऑफ 10 सिलेक्शन क्रायटेरिया. ही नामांकित केलेली जी साईट आहे किंवा नॉमिनेटेड केलेली ही जी साईट आहे, ती या 10 निकषांपैकी किमान एक तरी निकष पूर्ण करते की नाही हे पाहिलं जातं, तपासलं जातं. इफ द साईट मीट्स दिस क्रायटेरिया, इट कॅन देन बी इन्स्क्राइब्ड ऑन द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट. या स्थळाने जर निकष पूर्ण केले तर जागतिक वारसा यादीमध्ये तिचं नाव नोंदवलं जातं, इन्स्क्राइब केलं जातं. इन्स्क्राइब्ड मीन्स प्रिंटेड ऑर एनरॉल्ड. वन्स अ साईट गोज थ्रू दिस प्रोसेस अँड इज चोजन, इट रिमेन्स द प्रॉपर्टी ऑफ द कंट्री ऑन हूज टेरिटरी इट सिट्स. वन्स अ साईट गोज थ्रू दिस प्रोसेस, एकदा का हे ठिकाण त्या प्रोसेसमधून गेलं, त्या प्रक्रियेमधून गेलं, अँड इज चोजन आणि निवडलं गेलं, तर काय होतं? इट रिमेन्स द प्रॉपर्टी ऑफ द कंट्री ऑन हूज टेरिटरी इट सिट्स. ते ठिकाण ज्या भागात आहे त्या भागाची ते मालमत्ता असतं, मालमत्ता राहतं. टेरिटरी मीन्स रिजन, प्रांत, प्रदेश. बट इट ऑल्सो बिकम्स कन्सिडर्ड विद इन द इंटरनॅशनल कम्युनिटी. परंतु आंतरराष्ट्रीय कम्युनिटीचाही महत्त्वपूर्ण भाग म्हणून ते गणलं जातं, किंवा ते स्थळ इंटरनॅशनल कम्युनिटीचा भाग म्हणून ओळखला जातो, मानला जातो, कन्सिडर केला जातो. मित्रांनो, द वर्ल्ड हेरिटेज कमिटी मीट्स वन्स अ इयर या वाक्याचा आपल्याला क्वेश्चन टॅग करायचा आहे. कसा होईल क्वेश्चन टॅग? अगदी बरोबर आहे. डझंट इट? द वर्ल्ड हेरिटेज कमिटी मीट्स वन्स अ इयर, डझंट इट? मित्रांनो, या सेंटेन्समध्ये हेल्पिंग वर्ब नाही आहे आणि मेन वर्ब आहे मीट्स. हे वर्तमानकाळी आहे.
परंतु त्या क्रियापदाला यस प्रत्यय लागल्याने आपण डझंट हे सहाय्यकारी क्रियापद घेतलेलं आहे क्वेश्चन टॅगमध्ये. डझंट आणि द वर्ल्ड हेरिटेज कमिटीसाठी इट हे सर्वनाम, म्हणून द वर्ल्ड हेरिटेज कमिटी मीट्स वन्स अ इयर, डझंट इट. मित्रांनो, या धड्याचा उरलेला भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर जरूर लाईक, कमेंट आणि शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग.